रस्ता पुन्हा खड्ड्यात. रस्त्यावरील डांबर खडी गेली वाहून. प्रवासी वाहन चालकांचे मोडले कंबरडे. रस्त्याच्या नूतनीकरणासाठी निधी मंजूर, पण वापर कधी? पावसाळ्यातील पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्धीस आलेल्या कासमाल व्याघ्रेश्वर मंदिराकडे जाणारा पेण बोरगाव रस्ता पुन्हा खड्ड्यात गेला असून रस्त्यावरील डांबर खडी अक्षरशः वाहून गेली आहे. गणेशोत्सवाच्या 2 दिवस आधी पेण बोरगाव रस्त्याची पेण नगर परिषद आणि बोरगाव ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने मलमपट्टी करण्यात आली होती. मात्र ती मलमपट्टी ही गणेशोत्सव विसर्जनानंतर झालेल्या पावसात वाहून गेली आणि हा रस्ता पुन्हा खड्ड्यात गेला आहे. या खड्ड्यामध्ये पाणी साचून त्यांना छोट्या तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले असून त्यातून मार्ग काढताना शेकडो विद्यार्थी, प्रवासी, वाहन चालकांची चांगलीच कसरत होत आहे. त्यामुळे अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. या भागात अनेक आदिवासी वाड्या पण आहेत. बोरगाव हे ठिकाण आणि हा रस्ता सततच्या वर्दळीचा आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता खड्ड्यांच्या चक्रात अडकला आहे. मोठमोठ्या या खड्ड्यामध्ये पावसाचे पाणी साचून राहते. त्यामुळे रस्त्याचा वाहन चालकांना अंदाज येत नाही. त्यामुळे वाहने आपटतात. यातील चिखलाचे पाणी रस्त्यावरून जाणाऱ्या पादचाऱ्यांच्या अंगावर उडाले तर वादाचे प्रसंगही उद्भवतात. त्यामुळे वाहन चालक, प्रवासी बेहाल झाले आहेत. पेण बोरगाव रस्त्याच्या दुरावस्थेबाबत अनेकदा जिल्हा परिषद बांधकाम विभाग, संबंधित ग्रामपंचायत आणि पेण नगर परिषदेकडे तक्रार करण्यातही आली आहे. मात्र जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून हा रस्ता कायम दुर्लक्षित राहिला आहे. या रस्त्याला निधी आलेला आहे असे सांगण्यात येते, मात्र प्रत्यक्षात या निधीचा वापर काही होताना दिसत नाही. आता येत्या काही दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मग या रस्त्यासाठी आलेला निधी कधी वापरणार, असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. पेण नगर परिषदेतर्फे पेणमधील विविध ठिकाणच्या रस्त्यांची कामे सुरू झाली आहेत. मात्र शहरात येणारा बोरगाव रस्त्याचा काही भाग अजूनही उपेक्षितच राहिला आहे. याबाबत नगरपालिका व जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. बोरगाव रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या जनतेकडून या रस्त्याचे लवकरात लवकर नूतनीकरण अथवा दुरुस्ती करावी अशी मागणी वारंवार केली जात आहे. महामुंबईसह सुनील पाटील, पेण.